Hello friends, welcome back to my channel. Today I am going to share with you how to make homemade glowing face serum. या सिरममुळे तुमची स्किन ग्लोईंग आणि शायनिंग बनेल. त्याचबरोबर चेहऱ्यावरील डार्क स्पॉट्स, सन टॅन, रिंकल्स ही रिमूव्ह होतील व स्किन मॉइश्चराईज होईल. हे सिरम जर तुम्ही डेली यूज केल्यानंतर तुम्हाला कोणतीही वेगळी मॉइश्चरायझर क्रीम किंवा नाईट क्रीम लावायची काहीच गरज नाही. हे सिरम तुम्हाला क्लीन फेसवरती ॲप्लाय करायचं आहे. 2 ते 3 मिनिटासाठी मसाज करायचा आहे व हे सिरम यूज केल्यानंतर तुम्हाला तुमचा फेस क्लीन करायची काहीच गरज नाही. या सिरमसाठी आपल्याला लागणार आहे ॲलोवेरा जेल, गुलाब जल, ई व्हिटॅमिन कॅप्सूल आणि तुळशीचे 10 ते 15 पाने पाण्यामध्ये उकळून ते पाणी गाळून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एम्प्टी स्प्रे बॉटल, एम्प्टी बाउल घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशीची पाने उकळून घेतलेलं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर ॲलोवेरा जेल, 1 टेबलस्पून रोज वॉटर, त्यानंतर ई व्हिटॅमिन कॅप्सूल. त्यानंतर सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि स्प्रे बॉटलमध्ये फिल करायचे. तयार झालेले हे सिरम तुम्हाला आपल्या फेसवरती अप्लाय करायचं आहे. स्प्रे केल्यानंतर 2 ते 3 मिनिटासाठी तुम्हाला मसाज करायचं आहे. मसाज केल्यानंतर तुम्हाला चेहरा क्लीन करायची काही गरज नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.